कोल्हापूर जिल्ह्यातील कोरोनाच्या वाढत्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर सर्व तालुक्यांच्या ठिकाणी कोविड काळजी केंद्र सुरू करण्याबरोबरच रुग्णांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवण्याच्या सूचना पालकमंत्री सतेज पाटील यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आज कोरोना प्रतिबंधक उपाययोजना आणि लसीकरणाचा आढावा घेण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला पालकमंत्री सतेज पाटील, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत कोरोना संसर्गासंबंधी आढावा घेण्याबरोबरच रुग्णसंख्या वाढल्यास प्रशासनाच्या नियोजनासंबंधी चर्चा करण्यात आली. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री सतेज पाटील यांनी गृह अलगीकरणाऐवजी बाधितांनी कोविड काळजी केंद्रांमध्ये दाखल व्हावं असं आवाहन केलं. वाढत्या कोरोना संसर्गाचा सामना करण्यासाठी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम असल्याचंही त्यांनी सांगितलं. आकडेवारी जर वाढा लागली तर आपल्याला त्या दिवशी बेड कमी पडणार नाहीत या पद्धतीची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करत आहोत. एप्रिल अखेर हाच जर स्पाईक राहिला तर किती पेशंट साधारणपणे आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ शकतात याचा एक अंदाजित ॲनालिसिस आपण केलेला आहे. आणि मग O2 बेड्स किती लागतील, व्हेंटिलेटर किती लागतील, ICU किती लागतील याचा एक आराखडा आपण तयार केलेला आहे. आणि त्या आराखड्याप्रमाणे आपण नियोजन साधारणपणे केलेलं आहे. आज आपल्याकडं जवळजवळ 2500 बेड हे आपल्याकडं आहेत. त्यातले नॉन O2 1417 बेड आहेत, ऑक्सिजनेटेड बेड 990 आहेत आणि ICU 227 आणि व्हेंटिलेटर 202 अशी उपलब्धता आजच्या घडीला आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी आहे. कारखानदारांची बैठक घेऊन कामगारांच्या लसीकरण आणि RT-PCR तपासणीबाबत नियोजन करण्याच्या सूचना केल्या आहेत. औषधोपचाराअभावी एकाही रुग्णाचा मृत्यू होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना केल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा किती पेशंट वाढू शकतात याची माहिती घेऊन तेवढे बेड्स, तेवढे ऑक्सिजन बेड्स, तेवढ्या प्रमाणात व्हेंटिलेटर बेड्स याची आपण व्यवस्था करण्याचं नियोजन आम्ही करण्यात आलं. मला वाटतं संपूर्ण CCC सेंटर्स आता उघडे ठेवले जातील, पालकमंत्री आपल्याला त्याबद्दलची माहिती देतील. त्यानंतर आता जो नवीन प्रोटोकॉल जाहीर केलेला आहे म्हणजे कडक लॉकडाऊन त्याचीसुद्धा अंमलबजावणी करण्याच्या ज्या अडचणी आहेत, विशेषतः आता कारखाने चालू राहणार किंवा जीवनावश्यक वस्तूची दुकानं चालू राहणार, वर्तमानपत्र चालू राहणार, तिथले जे कर्मचारी कामगार आहेत त्यांना एकतर व्हॅक्सिनेशन घ्यावी लागेल किंवा त्याला RT-PCR टेस्ट करावी लागेल. आता व्हॅक्सिनेशन हे 45 वयाच्या वरतीच घ्यायचं आहे, त्याला तिथं मर्यादा आहेत. आणि RT-PCR टेस्ट जर करायची असल्या तर त्यालाही अतिशय मर्यादा आहेत. आणि म्हणून सर्वांना जर व्हॅक्सिनेशन करून द्यायचं असेल तर वरती आपल्याला राज्य सरकार, केंद्र सरकारची बोलावं लागेल. कडक लॉकडाऊन करण्यासाठी लोकांनी सहकार्य करावं, लोकांनी सहकार्य केल्याशिवाय हे साखळी तुटणार नाही. आणि काल मुख्यमंत्र्यांनी ब्रेक द चेन जे आवाहन केलेलं आहे ते जर चेन ब्रेक करायची असेल तर नागरिकांच्या सहकार्याशिवाय आपल्याला हे करता येणार नाही. म्हणून मास्क वापरणं हे अनिवार्य आम्ही केलेलं आहे. मास्क जर वापरला नाही तर 500 रुपये दंड, पोलिसांची मदत घेऊन हे कठोरपणानं आम्हाला करावं लागेल. सर्व धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक हे कार्यक्रमांना बंदी घातल्या झालेली आहे. देवालयं, प्रार्थनास्थळं ही सुद्धा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 5 लोकांच्यापेक्षा लोकांना जमता येणार नाही. रात्री कर्फ्यू आता सगळीकडे पुकारण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं ह्या चेन ब्रेक करण्यासाठी सहकार्य करावं. सुदैवानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही रुग्णसंख्या कमी आहे, परंतु वाढू द्यायची नसेल तर सर्वांनीच खबरदारी घेणं अतिशय मला वाटते आवश्यक आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कितीही परिस्थिती या कोरोनामुळे जरी हे झाली तर आम्ही शासन हे जय्यत तयारीत आहे. कुठल्याही रुग्णाला बेड मिळणार नाही, ऑक्सिजन मिळणार नाही किंवा व्हेंटिलेटर मिळणार नाही अशी अवस्था आमच्या जिल्ह्यात राहणार नाही एवढी आम्ही आता माहिती घेऊन आढावा घेतलेला आहे. सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी CPR प्रशासनाला बंद व्हेंटिलेटरची दुरुस्ती, खाटांची उपलब्धता या संदर्भात सूचना केली असल्याचं सांगितलं. आढावा बैठकीला जिल्हाधिकारी दौलत देसाई,
पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश साळे, अप्पर जिल्हाधिकारी किशोर पवार आदी उपस्थित होते.